साळगाव पंचायतीच्या आजी माजी सदस्यांचं गोवा फॉरवर्ड पक्षात प्रवेश. साळगाव पंचायत एक आदर्श पंचायत करण्याचं ध्येय. गोयात एक स्थिर विकास घडवपी सरकार जाय झाल्यास लोकांकडे भाजपाशिवाय पर्याय ना असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे पुण्याच्या जाहीर सभेत मत. मगो गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी घेतलं ब्रह्मेशानंद स्वामीचा आशीर्वाद. लोकांक दिल्ली आश्वासना पुराय करपाचा प्रयत्न करचो असं स्वामीजींचा उपदेश. काँग्रेसचे मणयारे ट्रॉजन डिमेलो हांनी साळगाव मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवारान आपले नाव फाटी घेऊचे अशी मागणी केल्या. त्यांच्या ह्या मागणीचे गोवा फॉरवर्ड पक्षान स्वागत केला. गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष प्रभाकर तिमलो हांनी घेतिल्ल्या पत्रकार परिषदेन सांगले की आता काँग्रेस पक्षांच्या लोकांकूय कळपाक लागला की भाजपा सारखेच काँग्रेस पक्ष सुद्धा लोकांक फटयतले. ताका लागून ते आपल्या पक्षाच्या उमेदवाराक साथ दिनासतना गोवा फॉरवर्ड पक्षाक साथ दिता. भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकमेकांक मेळले असतात आणि हितून गोयकारांची भलायकी जावची ना असे तिमल्यान सांगले. गोवा फॉरवर्ड पक्षाचे सालिगावचे उमेदवार जयेश साळगांवकरांचा विजय निश्चित झाला असा आणि साळगाव पंचायतीचे सगळे सदस्य गोवा फॉरवर्ड पक्षाक साथ देतात. गोवा फॉरवर्ड पार्टी वेलकम्स द डिमांड ऑफ द काँग्रेस चीफ स्पोक्सपर्सन ट्रॉजन बॉब डिमेलो स्टेटिंग दॅट द काँग्रेस पार्टी the time has come for the Congress party to wholeheartedly back all the Goa Forward party candidates in whether it is in Shivoli or Saligaon or Fatorda or Veli with the disclosure by the chief spokesperson Trojan Bob DeMello of the Congress party that there is some kind of a fixing going on, an unholy fixing, an unholy alliance between the Congress High Command, the GPCC President Luisinba Falero, and BJP and Raksha Mantri Parikar. It is now abundantly clear that what Goa Forward Party was saying earlier and what the grassroots level workers of the Congress workers were saying earlier, that there is truth in it. If Congress and the entire opposition had come together, it would have bolstered the confidence of the Goans that definitely there would be a non-BJP government. But this kind of setting with Parikar that GPCC President Luisin Falero has done, and this is not what we are alleging, this is what the chief spokesperson of the Congress party is saying. Now this is against the interests of Goa and this is against the sentiments of all Goaikars. Goa Forward Party condemns such a setting by GPCC President Luisin Falero with Parikar and at the same time congratulates the Congress grassroots workers who are joining to support the Goa Forward Party candidates. As the chairman of North Goa Zilla Panchayat for 4 years. And for 4 years we have been complaining that there is a total neglect from the Congress as well as from the BJP towards the Panchayati Raj system and strengthening of the Panchayati Raj system. Forget about the neglect. We have seen for last 5 years, last 10 years they have experienced. For last 5 years we have seen interference of the local MLA and the minister and his brother in all the proceedings of the panchayat, in all the 6 panchayats. And so, like last time, the Giri Panchayat and the Sangolda Panchayat joined us. Today we have the Saligaon Panchayat joining us. The Saligaon Panchayat is joining us along with the Zilla Parishad member, Vaishali Satardekar. The Saligaon Panchayat is led by the Sarpanch Eknath Oraskar with the Panch members Jack Coelho, is a ex-Sarpanch also, Dayanand Mandrekar, Panch member Navnath Borkar, Panch member Flori Vaz, Panch member Nanda Virdikar will also for the victory of Goa Forward candidate. They are joining us. With us we have the 15 years Sarpanch, Mr. Lucas Remedios,
the ex-sarpanch of Saligao, Hipolito de Silva, Mary Fernandez, all former sarpanches of Saligao and also are also backing us. I want to assure them through this medium that there will be no interference from my side. On the contrary, I will be helping them strengthen the Panchayat Raj system and try to take the development to the poorest of poor, which was not happening in Saligao before. Go TV Khatir, Ravindra Dalvi. फाटल्या 50 वर्षांनी गोंयान जितलो विकास जालो ना तितलो भाजप सरकाराच्या फाटल्या 5 वर्षाच्या काळान जाला. 2012 निवडणुकेन गोंयकारांनी भाजपाक निवडून हाडले तर लोकसभा निवडणुकेन गोंयचे दोनूय खासदार भाजपाचेच निवडून हाडले म्हणून ह्या राज्याचो विकास जालो. येता त्या काळान जर अशीच विकासाची कामां जावपाक जाय जाल्यार भाजपा शिवाय पर्याय ना अशें आव्हान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हांणी फोंड्यां घेतिल्ल्या प्रचार सभेन केले. फोंड्या मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार सुनील देसाय हेंच्यानी फोंडेच्या पोरण्या बसस्थानकार ब्रेस्तारा सांची ही सभा आयोजित केली. फाटल्या निवडणुकेन गोंयच्या जनतेन विश्वासान भाजप सरकाराक सत्ता दिली म्हणूनच केंद्र सरकारा कडल्यान गोंयाक 15,000 कोटी रुपयाच्या विकासाची कामां चालू झाली आणि हेचो श्रेय फक्त गोंयकारांकूच वयता असे गडकरीन म्हटले. या 5 वर्षांमध्ये भारत सरकारच्या अनेक विभागाच्या सहकार्याने गोव्याच्या सरकारने गोव्याचं भविष्य गोव्याचं चित्र बदलवण्याचा प्रयत्न केला. गेल्या 50 वर्षात नाही झाली एवढी गोव्यामध्ये रस्त्याची कामं केवळ मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यातर्फे गोव्याचा. आमचं सरकार येण्याच्या आधी 2014 पर्यंत गोव्यामध्ये केवळ 260 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता. पण मनोहर पर्रिकर लक्ष्मीकांत पारसेकर मला वारंवार भेटले, नरेंद्र सवयकरजी भेटले, श्रीपाद नाईक भेटले, ढवळीकरही भेटले. पण या सगळ्यात मनोहर पर्रिकरांनी विशेष रूपाने आग्रह केला आणि त्यामुळे गोव्यामध्ये 2014 पर्यंत म्हणजे गोव्याची स्थापना झाल्यापासून केवळ 260 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता. आणि आमच्या या 2.5 वर्षाच्या काळात मी ॲडिशनल गोव्याला 330 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग मंजूर केला, म्हणजे 260 दुप्पट, जास्त दुप्पटीपेक्षाही जास्त. या नवीन 330 किलोमीटरच्या राष्ट्रीय महामार्गाकरता 3,500 कोटी रुपयाची कामही पण मंजूर केली. केंद्रीय सडक निधीमधून 66 करोड रुपये गोव्याकरता दिले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गोव्याचं आकर्षण ठरेल असा जुवारी नदीवर एक पूल मंजूर केला, त्याच्यावर 2,500 कोटी रुपये आम्ही खर्च करतो आहे. त्यातले 900 कोटी रुपये पुलाकरता आहे आणि 1,600 कोटी रुपये अप्रोचेस करता आहे. या पुलाचं डिझाईन मी स्वतः लक्ष घालून तयार केलं, कारण मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो तेव्हा मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल बांधले. वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट पण माझ्या काळात मी बांधायला सुरुवात केली. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पण त्यावेळी बांधला. पण मी मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे हा त्यावेळी काही एन्व्हायरमेंट फॉरेस्ट क्लिअरन्सच्यामुळे सुरू करू शकलो नाही. पण त्यावेळी वरळी बांद्रामध्ये माझं स्वप्न होतं की या पुलाच्या वरती एक टॉवर बांधायचा आणि त्यातून संपूर्ण मुंबई बघता आली पाहिजे. पण आम्ही काम सुरू केलं, अर्ध काम झालं आणि आमचं सरकार बदललं, नवीन सरकारने ते डिझाईन बदलून टाकलं. म्हणून माझ्या मनात इच्छा होती की गोव्यामध्ये झालं पाहिजे. आणि आता या जुवारीच्या पुलावर 2 टॉवर्स आहेत आणि त्या टॉवरच्या वरती 2 मोठी गॅलरी आहेत आणि तुम्ही नदीच्या काठी दोन्ही रिकाम्या जागेवर हॉटेल रेस्टॉरंट मॉटेल्स मॉल्स पार्किंग प्लेस गार्डन लँडस्केपिंग सगळं राहील. आणि तुम्ही नावेमध्ये बसून गेल्यानंतर पुलाच्या वरती गेल्यानंतर तिथून कॅप्सूल लिफ्टने तुम्ही वरती जाल आणि तिथून वरच्या टोकावरून तुम्हाला संपूर्ण गोवा बघता येईल अशा प्रकारचे 2 टॉवर त्या पुलाच्या डिझाईनमध्ये आहे. गोटीव्ही खातील सर्वेश पालकर.
मोगो पक्ष गोय सुरक्षा मंच आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी ब्रेस्तारा कुणेच्या ब्रह्मेशानंद स्वामीची भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. या वेळात दीपक ढवळीकर, सुदीन ढवळीकर, लहू मामलेदार सुभाष वेलिंगकर आणि बाकीचे उमेदवार उपस्थित आशिले. मोगो पक्ष हो पर्ण स्थानिक पक्ष असून या पक्षान खूप प्रगत केली असा. एकटाय राहून निवडणूक लढयताना उमेदवारांनी बरे विचार जनतेकडेन पावपाची गरज असा असे धर्मभूषण सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामीन सांगले. राष्ट्रभावना घेऊन फुडे वसणारे सुभाष वेलिंगकर हे एक सच्चे देशाचे सेवक असत. आमिषांक बळी न पडता सत्याखातीर झगडणारे म्हणून ताणी आपली वेगळी वळख निर्माण करून युवा पिळगेक प्रेरणा दिली असा. सरकार सत्तेन येल्या उपरांत लोकांक दिल्ली आश्वासनां पुराय करपाक उमेदवारांनी प्रयत्न करपाक जाय अशेंय स्वामीन सांगले. ढवळीकरान मगो पक्ष चालू दवरला आणि येत्या त्या काळात राज्याची जबाबदारी त्यांचेर येतली. ही जबाबदारी स्वीकारताना त्यांच्यानी स्वार्थाचा विचार सोडपाचो असे आवाहन स्वामीन या प्रसंगी केलो. प्रेझेंट निवडणुकीला उभे आहात हे जसं खरं आहे, तसंच तुम्ही जनतेपर्यंत पोहोचून तुमचा विषय पोहोचवतात हे तेवढंच महत्वाचं आहे. सगळ्यांनी सचोटीचा प्रयत्न होऊ द्या, सगळ्यांकडून कष्ट होऊ द्या, प्रयत्नपूर्वक या गोव्याचा विचार करणारे तुम्ही नेते व्हा. हे राजकीय फील्ड देश घडवतं किंवा पॉलिटिक्स जे आहे किंवा ज्याला राज्यसत्ता जी आहे ही राज्यसत्ता हा देश चालवत आलेला आहे आणि त्यामुळे ती सगळी दोरी जी आहे ती तुमच्या हातामध्ये येऊ पाहते आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी गोव्याचा विचार करून हा गोवा चालवण्याची आज संकल्प करायला पाहिजे. परंतु आपल्यातली एकी जी आहे ही एकी मात्र सदैव मेंटेन करण्याचा प्रयत्न होऊ द्या, कारण ही एकी स्वर निर्माण करते, ही एकी एक दिशा निर्माण करते, ही एकी जी आहे ती माणसाला पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करते. त्यामुळे तुम्ही ज्या पार्टीमध्ये आहात ती एकता ठेवा, तुमच्या विचारांना बळ येईल. त्यामुळे गोव्याचा विचार होण्याची आज आवश्यकता आहे आणि गोव्याचा विचार करणारी लोक तुम्ही आहात म्हणून लोकांसमोर तुम्ही चला. गोवा मांडा, गोव्याचे विचार मांडा, गोव्याची रिक्वायरमेंट मांडा, गोवा कसा अडचणीत येऊ शकत नाही ह्या गोष्टी लोकांच्या पर्यंत पोहोचवा. गो टीव्ही खातीर अक्षय खेडेकर.